परिवारामध्ये आपण आलो आहोत. त्यांची वाद्य संस्कृती तर आपण पाहिली आहे, परंतु त्यांनी कौटुंबिकता सुद्धा त्याच पद्धतीने जपली आहे. आज आपण बघत आहोत की आपल्यामध्ये पिढ्या म्हणजे 3 पिढ्या एकत्र आहे. आजी, त्यांची मुलगी आणि त्यांची मुलगी. आणि मला खरंच खूप छान वाटतं की पिढ्यानपिढ्या खाल्लेली रेसिपी आज आपल्याला बघायला, शिकायला आणि चाखायला मिळणार आहे. वळूया आता रेसिपीकडे. त्याच्या आधी काकू, तुमचे नाव आणि तुमची ओळख सांगा. माझं नाव रेखा कदम आणि मी राहायला इथेच राहते नाशिकमध्ये आणि माहेर परभणी आहे. वा. आणि हे आमची आजी करायची पातोड्या. तर त्या पातोड्या इतक्या आवडायच्या आम्हाला सगळ्यांना. ते आत्ता कसं खाऊ सगळ्यांना मिळतो, त्यावेळेस खाऊ पण मिळत नसायचा. त्यामुळे ही बेसन करून ते पाटाला थापून त्याच्यावर तीळ खोबरं टाकून याची जी चव आहे ना, ती अजून बी केली की असं वाटतं अरे बापरे, आपल्या आजीनेच केली की काय असं वाटतं. काकूंच्या आठवणीतली चव आज आपल्याला चाखायला मिळणार आहे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी कौतुक केलं आहे, मला तर खूप भूक लागली. तर आपण लवकर वळूया रेसिपीकडे. रेसिपीची तयारी खरंच पारंपरिक पद्धतीने केलेली आहे. बघूया रेसिपीसाठी लागणारं साहित्य. काकू. जिरं, खडा मसाला, धनेपूल, लसूण, अद्रक, कोथिंबीर, कांदा, खोबरं आणि हे वरतून लावण्यासाठी तीळ, खोबरं, कोथिंबीर वरतून टाकण्यासाठी आणि बेसन. चुलीवर मस्त कढई तापली आहे आणि आपण आता तेल टाकतो आहोत. तेल तापतंय आपलं. त्यात आता आपण काय टाकणार आहोत काकू? आता मोहरी टाकायची. मोहरी. वा. जिरं आणि पाणी टाकून मग तिखट टाकायचं. अच्छा. नंतर पाणी. अंदाजाने पाणी टाकायचं का काकू? हो, अंदाज. ओके. नंतर आता त्याच्यात हळद टाकायची. आपण हळद टाकतोय त्यामध्ये आणि तिखट, थोडं तिखट आणि चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ. आता ह्याला उकळी येऊ द्यायची का? चुलीवरचे खरंच चवच खूप छान लागते. काकू, तुम्ही काय काय करता रेसिपी अजून चुलीवरच्या? चुलीवरची मिसळ पण करते, अजून नॉनव्हेज पण करते. वा वा. आता आपण आपलं पाणी उकळायला आलंय, तर त्याच्यामध्ये आता बेसन पीठ टाकायचं. बेसन पीठ टाकायचं. ओके. अंदाजाने पाणी घेतोय ना आपण? ओके. किती जण आहात तुम्ही घरात? आम्ही 5 ते 6 जण आहोत. आणि मग सगळ्यांच्या आवडीनिवडी वेगळ्या असतील? हो, सगळ्यांच्या आवडीनिवडी. आणि तुमचं माहेर कुठलं? माहेर परभणी, मराठवाडा. वा. मग तिकडची काय आहे स्पेशल रेसिपी पारंपरिक? जास्ती करून तिकडे म्हणजे असंच मसाल्याचे पदार्थ जास्ती करतात. आणि आज आपण जी बघतो आहे पातोड्याची आमटी, ती साधारण कधी करतो? आता कसं नेहमीच बायकांना प्रश्न पडतो की बा आता भाजीला काय करायचं, तर असा प्रश्न न पडता पटकन आठवायचं आणि पातोड्याची आमटी करायची. कधी ते आळूची वडी असते ना, त्याची पण अशी पातोडी बनवून त्याची पण करतात. अच्छा. आणि आपण घोटून घेतो आहोत. हो. त्याला असं चांगलं घोटून घ्यायचं आणि ताटावर त्याला तेल लावून थापून घ्यायचं. आपल्या इकडे हे होतं आहे. आणि आता हे आपण थोडंसं घट्ट होऊ द्यायचं का ते काकू? हो, म्हणजे परातीला असं थापलं गेलं पाहिजे आणि त्याची वडी पडली पाहिजे. आता हे वड्या बनवण्यासाठी आपलं मिश्रण तयार होतं आहे आणि त्यानंतर आपण छान परातीवर थापून घेणार आहोत. आपलं हे बेसन तयार झालंय. हो. आता हे आपण ताटावर थापायला घेणार. ताटाला थोडं तेल लावून घेते. ताटाला अशा प्रकारे थोडं तेल लावल्याने ते चिटकत नाही. हां. ओके. तेल लावायचं. अच्छा. म्हणजे पुन्हा एकदा एक नवीन टीप आपल्याला भेटली आहे की पातोड्या चिटकू नये म्हणून आपण त्याला तेल लावायचं की जेणेकरून त्या काढायला सोप्या जात. वा. अशा प्रकारे हे आपण गरम गरमच पसरवायचं. हो, गरम गरम.
आणि हे थोडंसं थंड झालं का लगेच ह्याच्यावर तीळ, खोबरं, कोथिंबीर. कोथिंबीर वगैरे वा. मस्त. लहान मुले आवडीने खातात बघ सोयाबीन. तेच आहे, लहान मुलांनी खावं आणि पौष्टिक आणि खावं घरगुती, आणि घरगुती. त्याच्यात तेलकटपणा कमी बरोबर. आणि पौष्टिकता वगैरे पण चांगली. हे आता आपलं थंड होत आहे, थापायला घेतलंय काकूंनी. साधारण किती वेळ गार करायला ठेवायचं काकू? थोडं 10 ते 20 मिनिटं लागतील समजा. आपल्या पातोड्या आता थोड्याशा तयार होत आल्या आहेत, ते आता थंड व्हायला आपण 15 ते 20 मिनिटं ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मला वाटतं आमटीची तयारी करून घेऊया का? हो. पातोड्या आपल्या थंड होत आहेत, तोपर्यंत आपण आमटीची तयारी करूया. तेल, मसाला भाजण्यासाठी तेल टाकतो. मसाला भाजण्यासाठी तेल टाकलंय काकूंनी. मसाले या ठिकाणी काकूंनी घेतलेला आहे. खडा मसाला आहे, धणे आहे, लसूण, आलं, कांदा आणि सुकं खोबरं आणि हे जिरं. हे सगळं परतवून घ्यायचं का? हो, चांगला असा लाल कलर येईपर्यंत भाजायचं. वा. जुन्या रेसिपी करताना तुमच्या जुन्या आठवणी पण ताज्या होत असतील. हो. ओके नाही काकू? हो. खडा मसाला सुद्धा आपण 1 सेकंद फक्त परतून घेतलाय. हो. ओके. आणि हा याचा वास एकदम छान येतो. छान येतो. गरम गरम ताजा. आपण जे करून ठेवतो मसाला, त्याचा वास सगळा उडून जातो. जेव्हा हा ताजा करतो तेव्हा एकदम भारी वास येतो. मस्त चूल आपली छान पेट घेतली चुलने आणि जसजसे मसाले टाकताय काकू तसा एक खूप छान वास आणि खूप छान सुगंध येतोय. आपली आमटी कधी बनेल काय माहिती नाही. आपले पातोडे पण थंड होत आले. आता आपण कांदा टाकणार आहोत. हो, कांदा. ओके. हे म्हणजे खडा मसाला पण आपण सगळा भाजून घेतलाय. या ठिकाणी आपण आता कांदा पण परतून घेतोय. हो. कांदा पण आपला ब्राउनिश करून घ्यायचा आहे का? हो, कांदा पण असा थोडासा लाल झाला म्हणजे त्याची चव अजूनच छान लागते. आपला हा मसाला आता भाजून झालाय. हो. मग आता हा आपण मिक्सरमध्ये बारीक करूया. नाही, पाट्यावर वाटू. वा. म्हणजे हे पूर्ण पारंपरिक पद्धतीने आपण हो. खाणार आहोत. तर आता मसाला आपण वाटून घेऊया पाट्यावर. हो. पातोडा आपला थंड होत आहे काकू. मग आता याच्यावर सजावटीसाठी आपण काय टाकणार आहोत? तीळ टाकायचे. ओके. आता आपण पहिले टाकतो आहोत तीळ टाकायचे. तीळ. नंतर आता खोबरं टाकायचं. तीळ. हा, नंतर खोबरं. हो. किसलेलं छान. हो. नंतर कोथिंबीर. वा. खूप छान दिसत आहे आणि मला आणि कोथिंबीर थोडंसं थापून घ्यायचं, दाबायचं. अच्छा, हे सगळं दाबून घ्यायचं. हो. आपल्या वड्या इथे मी पाडती आहे. तोपर्यंत काकू आपण मसाला वाटायला घेऊया. हो. तर आपलं छान वाटण तयार आहे. आता आपण काय करणार आहोत काकू? आता तेल टाकून त्याच्यात परतवून आमटीची तयारी आमटी. करायची. वा. आता टाक तेल. मसाला. वा. छान मसाला आपण परतून घेणार आहोत का? हो. त्याचा खमंग वास येईपर्यंत परतवायचं. वा. हा टाकते. हळद, तिखट, लाल तिखट, मसाला झालाय परतून. मसाला परतून घ्यायचा. हो.
पाणी, हो पाणी, जेवढी आमटी पाहिजे तेवढी पाणी. अंदाजाने पाणी. हो. वा. आता टाकते याच्यात कोथिंबीर. कोथिंबीर. वा. आता मीठ. चवीपुरते मीठ. मला वाटतं आमटी थोडं कमी मीठ टाकायचं, कारण आपण नाही, आमटीच्या बरोबरीनेच टाकायचं. अच्छा, कारण की वड्यांमध्ये पण असतं ना? नाही, वड्यांमध्ये आहे पण ते त्याच्या पुरतच टाकलेलं आहे. अच्छा. आणि हे आता आमटीला उकळी आली आहे, आमटी आपली तयार झाली आहे. वा, आमटी आपली तयार झाली आहे. हो. छान वासही आलाय. तर आता आपण ही आमटी काढूया सर्विंग बाउल मध्ये ना. हो. वा, आमटी मस्त छान उकळी पण आणि तरी पण छान आली. तर्री पण छान आली आहे, मस्त. काकूने अगदी छान पद्धतीने ताट बनवून दिलं आहे. त्यामध्ये सलाड आणि आता कैरीचा सीझन नुकताच सुरू झाला, तर काकूंनी कैरी, पातोड्याची आमटी आणि पोळी. तर आता मी टेस्ट करते आहे अगदी पारंपरिक पद्धतीने चुलीवरची बनवलेली पातोड्याची आमटी. आणि काकू, तुमचे खूप खूप धन्यवाद आम्हाला एवढी छान पारंपरिक डिश बनवून दाखवल्याबद्दल. आणि काकांनी आणि आजोबांनी छान पारंपरिक वाद्य वाजवून आमचं स्वागत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वा, खूप छान. आणि खरंच तो चुलीवरचा फ्लेवर लागतो आहे. आणि पातोड्याची आमटी खूप छान झाली आहे, खडा मसाल्याचा फ्लेवर खरंच खूप छान. आणि ही चव काकूंची आहे आणि ती चव तुम्हाला चाखण्यासाठी आपल्या रेसिपीज बघा, आपल्या चॅनलवरला कमेंट्स द्या आणि सबस्क्राईब करा. खरंच मला असं वाटतं ही चव नक्कीच आठवणीत राहील. धन्यवाद.